आणि कायद्याच्या बाहेर जाणार नाही, एवढीच आम्ही यांच्याकडनं जबाबदारी घेतो. आणि साहेब तुम्हाला एक दुसरंही सांगायचं आहे का आज एक नवीन चलन चालू झालं आहे पोलीस स्टेशनमध्ये. कुठल्याही पोलीस स्टेशनला गेलो आणि आपण मिटवायचं असेल काय तर ते तिकडचे साहेब काय म्हणतात, अरे मी काय करू शकत नाही, ते वरनं ऑर्डर आला आहे, मला ॲक्शन घ्यावंच लागेल. ते वरचा कोण आहे ते आजपर्यंत आम्हाला कळलंच नाही. आपल्या भागात तसं काही झालं नाही, त्याबद्दलही तुमचा आभार साहेब. तुम्ही आमचं ऐकून घेतलं त्याबद्दल. आणि तुम्ही सगळे आले इथं त्यांचा बी मी आभार मानतो. साहेबांना प्रतीक साहेब 6 घाट झाले. आणि एक दुसरं सांगायचं तर ते 1947चे गोडसे आणि आजचे गोडसेमध्ये किती फरक आहे बघा. ले लो कुर्सी ले लो.